ओबीसींना लुटून मूठभर मित्रांना देशाची तिजोरी लुटून देण्यासाठी काही पाठवलेलं नाही आणि म्हणून ही जी काही नौटंकी आज राज्यात आणि देशामध्ये ओबीसीच्या नावानं करायला निघालेत त्यांनी ओबीसीची जातीने जनगणना का केली नाही जे पाप करायचं होतं त्यांनी केलं पण आता जनता रस्त्यावर उतरून नरेंद्र मोदींना आता उत्तर मागतील एक असफल प्रयत्न भाजप करताय नीरव मोदी ललित मोदी हे ओबीसीचे नाहीत पण देशाचे प्रधानमंत्री स्वतःला ओबीसी म्हणतात आहेत तर ओबीसीच्या लोकांनी नरेंद्र मोदींना देशाचे प्रधानमंत्री केलं असेल तर ओबीसींना लुटून मूठभर मित्रांना देशाची तिजोरी लुटून देण्यासाठी काही पाठवलेलं नाही चोरांना साथ देणारा कोण असतो हे पण लोकांना कळतं आणि म्हणून ज्या पद्धतीनं राहुल गांधींची लोकसभेचं सदस्यत्व रद्द केलं जनतेचा आवाज बनून राहुल गांधी ज्या पद्धतीनं या देशामध्ये या भ्रष्टाचारी अत्याचारी हुकुमशाही व्यवस्थेच्या नरेंद्र मोदीच्या सरकारविरोध भांडतात आहेत त्या आवाजाला जनतेच्या आवाजाला दाबण्याचा असफल प्रयत्न काल आपण पाहिलात आणि लोकशाहीचा खून करण्याचं काम भाजपनी नरेंद्र मोदीच्या सरकारनी या देशामध्ये केलेलं आहे आणि म्हणून ही जी काही नौटंकी आज राज्यात आणि देशामध्ये ओबीसीच्या नावानं करायला निघालेत त्यांनी ओबीसीची जातीने जनगणना का केली नाही जीएसटी सारखा गब्बर सिंग टॅक्स आणून बहुजनांना ओबीसीला लुटणारा आणि लुटून मुठभर लोकांना देणाऱ्या नरेंद्र मोदींना आता जनता उत्तर विचारायला लागलेली आहे जे लोकशाही संपायला निघालेले आहेत त्यांना आता जनतेला उत्तर द्यायचं आहे जे पाप करायचं होतं त्यांनी केलं पण आता जनता रस्त्यावर उतरून नरेंद्र मोदींना आता उत्तर मागतील अशी परिस्थिती आज देशात आणि राज्यात निर्माण झालेली आहे भाजप की परिस्थिति ऐसी कि उल्टा चोर कुतवाल को डांटे आज पूरे देश में ओबीसी के नाम से बीजेपी आंदोलन कर रही है नीरव मोदी ललित मोदी मेहुल चौकसी विजय मल्या अदानी ये अगर ओबीसी के हैं तो ये भी उन लोगों ने बताना चाहिए एक दूसरा अगर नरेंद्र मोदी ओबीसी के हैं तो क्या ओबीसी की जनता को बहुजनों को लूटने के लिए क्या उनको देश का प्रधानमंत्री बनाया और ये अपने मित्रों के लिए क्योंकि राहुल गांधी जी ने अदानी के भ्रष्टाचार के बारे में जो एलआईसी हो बैंक हो उसमें से पूरी बैंक लूट कर लेके जाने का एलआईसी को लूट कर ले जाने का जनता के पसीने का मेहनत का पैसा लूटने का काम अदानी कर रहे थे तब नरेंद्र मोदी क्यों चुप बैठे थे ये सवाल राहुल गांधी जी ने किया और राहुल गांधी जी का आवाज दबाने के लिए लोकशाही का खून करने का काम जिस तरह से नरेंद्र मोदी ने बहुमत के आधार पर किया बीजेपी ने किया उसका जवाब अब लोग मोदी सरकार को और बीजेपी को पूछना चाहते हैं आज राज्य और देश में जिस नौटंकी बीजेपी कर रही है आंदोलन कर रही है और ऊपर आरोप लगाती है कि राहुल गांधी लोकसभा में आते नहीं थे इसलिए उनका सदस्य रद्द किया गया राहुल गांधी जी बार बार लोकसभा जाते थे उनको सवाल सरकार को करते थे उनका आवाज दबाया जाता था लोकसभा का कामकाज म्यूट किया जाता था कि लोगों को भी सुनने ना जाए